वेलकम बॅक टू विनया भटक्या. आपण आत्ता जेवून आलेलो आहे. तुम्ही मागे बघताय ते उडपी हॉटेल होतं. छानपैकी आमचं लंच झालेलं आहे. आम्ही उडपी म्हणजे मसाला डोसा, वडा सांबार, इडली सांबार, नंतर त्यांच्या त्या रेग्युलर चटण्या असतात त्या चटण्या, असा एक कोंबो घेतला होता. छान जेवण होतं. मसाला डोसा तर अतिशय उत्तम होता आणि त्याच्यानंतर जे दिली ती कॉफी, म्हणजे आपण माटुंग्याला जी कॉफी पितो ग्लास आणि वाटीमध्ये, त्याच प्रकारची कॉफी आणि अतिशय चविष्ट टेस्टी अशी ही कॉफी होती. आता आपण चाललो आहे उल्लूवाटाला, जिथे एक टेम्पल आहे. उल्लूवाटा हे एक रिजन आहे बालीच्या साऊथ वेस्टला, अगदी टोकाला असलेले रिजन आहे. आणि हे जे गाव आहे हे बेसिकली फेमस झाले ते तिथूनच्या टेम्पल करता आणि तिकडे असलेले दोन सुंदर बीच. हे जे टेम्पल आहे हे साधारण 10व्या शतकात बांधलेलं टेम्पल आहे. आणि ह्याचं महत्त्व म्हणजे काय की हे एका डोंगरावर बसलेलं असं हे टेम्पल आहे आणि त्याच्या खाली समुद्र आहे. साधारण 70 ते 80 मीटरवर खाली समुद्र आहे. आणि तिथून वरतून जो समुद्राचा व्ह्यू दिसतो, अप्रतिम असा व्ह्यू त्या तिथून देवळाच्या इथून दिसतो. त्याच्यात तिथूनच एक मग आहे, एक क्लिफ आहे. ते क्लिफ साधारण एक 1.2 किलोमीटरच्या आसपास असावी आणि ते लोक तिथून चालत जातात. आणि त्या क्लिफचं वैशिष्ट्य म्हणजे तुमच्या उजव्या साईडला म्हणजे मागच्या साईडला ही अगदी घनदाट जंगल असं आहे आणि समोरच्या बाजूला अथांग पसरलेला असा महासागर आहे. तो रूट साधारण तुम्ही 30 ते 40 मिनटात कंप्लीट करू शकता. तिथे एक डेंजर मात्र आहे की तिकडे माकडं मात्र भरपूर आहेत आणि त्या माकडांपासून सावध राहण्याचा आमच्या गाईडने आम्हाला एक रिक्वेस्ट केली होती की तुम्ही त्या माकडांच्या समोर फोटोग्राफी करू नका किंवा खायचं काढू नका, ते तुमच्यावर अटॅक करतील. तर चला आता आपण जाऊया उल्लूवाटू टेम्पल बघण्याकरता. साधारण या पासून एक 40 मिनटाच्या अंतरावर हे टेम्पल आहे. तिथे गेल्यानंतर बघू कसं काय ओव्हरऑल तो एरिया कसा आहे. पण वरती आभाळ दिसत आहेत, हे डार्क असे क्लाउड्स आलेले आहेत, त्यामुळे थोडीशी भीती एकच आहे की पाऊस मात्र पडण्याचा चान्स भरपूर आहे. तर तिथे गेल्यानंतरच आपल्याला कळेल, आपले गाईड आपल्याला काय सांगतायत त्याच्यावरनं आपण तिकडे गेल्यानंतरच आपण डिसाईड करू काय करायचं आहे ते. छानपैकी जेवण झाल्यानंतर आम्ही निघालो ते उल्लूवाटू टेम्पल बघण्याकरता. साधारण एक 40 मिनटाचा डिस्टन्स होतं. आम्ही ज्या हॉटेलमध्ये जेवलो तिथून त्या देवळापर्यंत. रस्ते पण बघा किती सुंदर आहेत. काय काय ठिकाणी मोठे रस्ते आहेत, काय काय ठिकाणी तुम्हाला अरुंद रस्त्यातून जायला लागतं आणि तिथे ट्रॅफिक जाम असतो. पण कुठचाही रस्ता तुम्ही बालीमधला बघितला तर अप्रतिम आणि स्वच्छ आहे. आम्ही पोचलो ते तिकीट काढण्याकरता उल्लूवाटू टेम्पलच्या रिसेप्शनमध्ये आणि तुम्ही बघताय ही सगळी गर्दी आहे आणि बाहेर पण पाऊस जोरदार सुरू झाला होता. बरीचशी फॉरेनची पण टुरिस्ट होते, इंडियन टुरिस्ट तर खूप दिसत होते. प्रत्येकाला इथे जायच्या अगोदर एक सरोंग आणि सॅश, सरोंग म्हणजे तुम्हाला एक लुंगी टाईप बांधायला लागतं आणि हे ऑरेंज टाईपचं जे दिसतंय हे तुम्हाला कमरेभोवती बांधायला लागतं. तर तुमच्याकडे फुल पॅन्ट असेल तर, शॉर्ट असेल तर सरोंग घालायला लागतं. हा प्रिमाईसमध्ये जाण्याच्या अगोदर तुमचा ड्रेस कोड आहे आणि हा एक प्रकारे तिथूनच्या रिस्पेक्ट देण्यासारखा आहे. समोर दिसतोय तो मॅप आहे, उल्लूवाटू टेम्पलच्या परिसरातला मॅप आहे. तो आम्ही निघालो ते टेम्पल बघण्याकरता. पण जोरात पाऊस आला म्हणून पोंचो घेण्याकरता आमची काही मंडळी समोरच्या दुकानात गेली. समोरच्या दुकानात गेलं असताना तुफान पाऊस आणि वारा असा सुरू झाला वादळासारखा आणि आम्हाला तिथून बिलकुल बाहेर पडता आलं नाही. तुम्हाला हा पावसाचा आवाजसुद्धा येत असेल. आणि आम्ही सगळी मंडळी आणि आमच्याबरोबर बरीचशी दुसरी पण मंडळी होती जे हे टेम्पल बघण्याकरता आले होते. ते त्या देवळात
उभे राहिले, देवळाच्या समोरच्या दुकानात उभे राहिले आणि पाऊस बघा किती जोरदार असा पाऊस चालू झालेला आहे. प्रचंड पाऊस झालेला आहे. आम्ही जवळजवळ 1 ते दीड तास तिथेच उभं होतो आणि आम्हाला तिथे जाता आलं नाही. ह्या टेम्पलबद्दल जर आपलं समजून घ्यायचं असेल तर हे टेम्पल जे आहे बाली येथे उलुवाटू मंदिर त्याला म्हणतात. हे 11व्या शतकातील महत्त्वपूर्ण हिंदू मंदिर आहे, जे महासागराच्या काठावर जवळ 70 ते 97 मीटर उंच खडकावर बसलेलं हे मंदिर आहे. बघा अजून पाऊसही जोरात चालू आहे. आमच्या गप्पा टप्पा तिथे चालू आहेत, हसणं चालू आहे, कारण दुसरं आम्ही काहीच करू शकत नव्हतो. आणि आता निघतोय, ते थोडं पाऊस कमी होण्याची वाट बघतोय आणि निघतोय. तर तिथूनच्या मंदिराची जी माहिती जी आपण घेतोय ती, हे मंदिर बालीमध्ये 6 मंदिरे आहेत, त्याच्यापैकी एक मुख्य मंदिर असून इथे जावाचे ऋषी म्यू कुतुरन यांनी याची स्थापना केली होती. तर 16व्या शतकात दांग हँग निरर्थ यांनी याचा विस्ताराची भूमिका बजावली होती. जावाचे ऋषी जे म्यू कुतुरन यांनी 11व्या शतकात या मंदिराची स्थापना केली आणि बाली बेटावरील आध्यात्मिक प्रथा एकसंध करण्यासाठी त्यांनी याची निर्मिती केली होती असे बोललं जातं आहे. उलू म्हणजे टोक आणि वातू म्हणजे दगड, म्हणजेच दगड किंवा खडक. यावरून या खडकावरील मंदिर असे म्हणतात. या मंदिराला उलुवातू म्हणून सुद्धा ओळखले जाते, ज्याचा अर्थ दिव्य उत्पत्तीचे स्थान असे होतं. या ठिकाणी निरर्थ यांनी ध्यान केले होते आणि त्यांना मोक्ष प्राप्त झाला असे मानले जाते, ज्यामुळे या मंदिराचे आध्यात्मिक पवित्र महत्त्व अधिक वाढते. हे मंदिर बालीच्या बुकिट द्वीपकल्पाच्या दक्षिण पश्चिमेच्या टोकाला आहे आणि इथून हिंदी महासागराचा नयनरम्य असा सूर्यास्त सुद्धा दिसतो. उलुवाटू टेम्पलला आलेलो तो आणि तुम्ही बघितले काय जोरदार पावसाने आमचं स्वागत केलं. फ्लॉप झालं आमचं उलुवाटू टेम्पलचं जी व्हिजिट आहे ती ऑलमोस्ट फ्लॉप झाल्यासारखी झालेली आहे, कारण फार काय फिरता आलं नाही. खूप पाऊस पडत होता, त्याच्यामुळे जास्त पुढे बाहेर जाता आलं नाही. का 2-4 ठिकाणीच आम्ही थांबलो. जी मेन तिथे क्लिफ आहे, तिथून आपल्याला सुंदर असा महासागराचं दर्शन मिळतं. ते आम्ही जास्त काय फिरलो नाही, पण एक 5-10 मिनटापुरता गेलो आणि नंतर परत आलो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शूटिंग पण जास्त करता आलं नाही, कारण ही माकडं जी होती अतिशय त्रास देतात माकडं. म्हणजे ही माकडांच्या टोळ्या बसलेल्या आहेत इकडे, आणि ह्या टोळ्या प्रत्येक माणसाला बरोबर हेरून त्यांच्याकडे काय आहे, त्यांच्याकडे खायला काय आहे, काय नसेल, मग त्यांच्या पर्स खेचतात, त्यांच्या डोळ्यावरचा चष्मा काढून घेतात, परत त्यांचा मोबाईलसुद्धा घेऊन जातात आणि नंतर मग वरती जाऊन बसतात झाडांवर. मग खायला दिल्याशिवाय ते आपलं वस्तू परत देत नाही. पण त्या वस्तूचे सुद्धा ते वाट लावून टाकतात. आमच्या इथूनच्या ग्रुपमधल्या एका लेडीज होत्या, त्यांचा चष्मा पण पळवला आणि नंतर तो खाली टाकला, तर त्याची वाट लावून टाकली होती त्या चष्म्याची. तर असं आहे. तर माकडं हे दरोडेखोरांसारख्याच टोळ्या अशा एकेका बाजूला बसलेले असतात आणि ते पर्यटकांना खूप त्रास देतात. त्याच्यामुळे एवढा छान सीन असा दिसत होता, तरीसुद्धा फार काय फोटोग्राफी किंवा शूटिंग करता आलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाऊस. त्यामुळे तसं बघितलं तर उलुवाटूचं तर ट्रिप आमची थोडा फ्लॉपच गेली. असो, पण तुम्ही जर जाणार असाल तिकडे उलुवाटूला तर नक्कीच वेदर पण बघा आणि ती क्लिफसुद्धा चालायचा प्रयत्न करा. 1.5 किलोमीटरची ती क्लिफ आहे. तिथून तुम्हाला अतिशय सुंदर असं आपला समुद्राचं दर्शन होतं आणि शक्यतो सूर्यास्ताच्या वेळी जा, म्हणजे तुम्हाला सूर्यास्तसुद्धा बघता येईल. आणि नंतर 6 आणि 7 वाजता तिथे 2 जे फायर शो होतात त्याचंसुद्धा दर्शन तुम्हाला
ते बघता येतील, शोसुद्धा बघता येतील. पण आमचं मात्र जरा थोडंसं बॅड लक असल्यामुळे आम्हाला काय जास्त शूटिंग पण करता आलं नाही, फोटोग्राफी करता आलं नाही आणि जास्त फिरता पण आलं नाही आहे. असं होतं कधी कधी ट्रिपमध्ये, कारण पावसाच्या पुढे तुम्ही काय जास्त काय करू शकत नाही आहे. उल्लूवाटू टेम्पलच्या नंतर आम्ही निघालो ते परत कुट्टा जिथे आम्ही राहत होतो तिथे, त्या एरियामध्ये निघालो. तिथे कृष्णा शॉपिंग सेंटर म्हणून एक प्रसिद्ध शॉपिंग सेंटर आहे आणि इथे लोकल वस्तू मिळतात. छान असं सोयनियर शॉपसुद्धा आहे. तुम्ही आजूबाजूचे रस्ते बघा, काय सुंदर रस्ते आहेत. टेम्पलचं बघून मग आम्ही निघालो. ते साधारण एक 40-50 मिनटाचा प्रवास करून कृष्णा शॉपिंग मॉलमध्ये आलेलो आहे. तुम्ही माझ्या मागे बघतायत, हे कृष्णा शॉपिंग मॉल आहे. हा लोकल मॉल आहे असं आमच्या गाईडनी सांगितलं आणि इथे ज्या वस्तू सगळ्या मिळतात त्या लोकल वस्तू आहेत. त्याच्या भावसुद्धा असं काय फार मोठे जास्त नसतील. बऱ्याच प्रकारच्या इथे गोष्टी खाण्यापासून तुम्हाला लेडीजचे ड्रेस किंवा पुरुषांचे शर्ट्स, निरनिराळ्या प्रकारचे आर्टिकल्स असतात, शोपीस असतात, असं बरंच काही आहे. लहानसाच मॉल आहे तसा. एक अर्धा एक तासात तुमचा बघून तो मॉल होतो. त्याचप्रमाणे आम्ही इथे या मॉलमध्ये आता आलेलो आहे. पाऊस पण बघा तुम्ही चालूच आहे. बघूया आपण आजूबाजूचा मॉलचं सिनरी काय, म्हणजे कसं आहेत, रस्ते कसे आहेत, काय आहेत, आणि बाहेर जो रस्ता आहे तो पण अतिशय छान रस्ता आहे. ट्रॅफिक पण चांगला, बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे. तर बघूया आपण त्याची थोडीशी क्लिप, त्याची आपण जे काही शूटिंग केले ते पण बघूया. हा मागचा रस्ता दिसतोय, हा बघा की सुंदर मोठाच्या मोठा रस्ता आहे. इथून जवळच एअरपोर्टसुद्धा आहे. समोर तुम्हाला दिसते एक मोठं सी फूड रेस्टॉरंट आहे. खूप फेमस असं सी फूड रेस्टॉरंट आहे, कारण तिथे बऱ्याच गाड्या पण लागलेल्या दिसत आहेत. पाऊस पडून गेला असल्यामुळे रस्ता पण बघा कसा चकचकीत, अगदी धुतल्यासारखा दिसतोय. हा एरिया आहे जो मॉलचा एरिया आहे, तिथे पण भरपूर असं पार्किंग करता जागा आहे. त्यामुळे तुम्हाला पार्किंग करता इथे प्रॉब्लेम येणार नाही. एअरपोर्टच्या जवळच असल्यामुळे तुम्ही शेवटच्या दिवशी येऊन इथे शॉपिंग करू शकता. इथे शक्यतो म्हणजे नाहीच, कुठचाही प्रकारचं बार्गेनिंग होत नाही. फिक्स रेट आहेत आणि सगळ्या मग सांगितलं पाहिजे लोकल वस्तू मिळतात. पाऊस पण बाहेर अजून जोरदार चालू आहे. मॉलचं परिसर पण त्यांनी अतिशय सुंदर ठेवलेले आहेत. शॉपिंग मॉलला जाऊन आल्यानंतर आता वेळ झाली आहे रात्रीच्या जेवणाची. नेहमीप्रमाणे आम्ही आलो आहे ते जेवणाकरता इंडियन हॉटेलमध्येच आलेलो आहे. आणि माझ्या मागच्या साईडला बघतायत तो रस्ता आहे आणि ह्याच रस्त्यावर जवळजवळ 8-10 इंडियन रेस्टॉरंट व्हेज नॉनव्हेजची अवेलेबल आहेत. तर चला आता आपण रेस्टॉरंटमध्ये जाऊया आणि आपलं डिनर करता आजचा मेनू काय आहे ते पण बघूया. बालीची सर्व रेस्टॉरंट जी आम्ही आत्तापर्यंत व्हिजिट केली, अतिशय सुरेख अशी रेस्टॉरंट आहेत, इंडियन रेस्टॉरंट. आणि प्रत्येक रेस्टॉरंट मोठं असं रेस्टॉरंट आहे. मिनिमम 200 ते 250 लोकांना बसण्याची सोय आहे. इंटिरियरसुद्धा सर्व रेस्टॉरंटचं टॉप क्लास होतं आत्तापर्यंत जे आम्ही बघितलं ते. आणि हे रेस्टॉरंट पण त्यातलंच एक आहे. इथे लोक, फॉरेनर्स आणि आपले इंडियन पण आपल्याला इथे बरेच दिसतात. आम्ही आमची ऑर्डर अगोदरच सांगून ठेवली होती, त्यामुळे तिथे गेल्यानंतर आम्हाला काय जास्त फार वेळ थांबायला लागलं नाही. नेहमीप्रमाणेच आपलं रोटी, नान, बटर रोटी, मग राईस, त्याच्यानंतर एक चिकनचं कुठली डिश, त्याच्यानंतर 1-2 भाज्या, त्यांच्यानंतर सलाड, आणि हे आपलं ठराविक जे जेवण असतं इंडियन जेवण, त्याच प्रकारचं आमचं पण सुद्धा या हॉटेलचं जेवण होतं. पण जेवणाला चव अतिशय सुरेख होती. मागच्या पार्ट मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बालीमध्ये इंडियन रेस्टॉरंटमध्ये सुद्धा फारसं काय असं स्पायसी आपल्याला मिळत नाही, कारण इथूनची जी लोकं आहेत, लोकल लोकंसुद्धा स्पायसी काय खात नाहीत. तर असं हे आमचं जेवण आता चालू आहे.
छान जेवण आहे आणि इंडियन रेस्टॉरंट असल्यामुळे तसं काही कोणाला प्रॉब्लेम येत नव्हता. खाण्यापिण्याची सोय चांगलीच केली होती आमच्या मैत्री ग्रुपनी. आणि इथे बरीचशी इंडियन रेस्टॉरंट असल्यामुळे तुम्ही बालीमध्ये जर व्हेजिटेरियन असाल, नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्हाला कधीच प्रॉब्लेम येणार नाही. असं होतं आमचं दुसऱ्या दिवशीचं सेकंड हाफ. सो थँक्स फॉर वॉचिंग. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. या चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पुढच्या भागात आपण नुसा पेनिडा इथे जाणार आहोत.